नमस्कार, मोना नेट विजन प्रस्तुत वृत्तदर्शन मध्ये आपलं हार्दिक स्वागत। मी राम जंजाळ। सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक बातम्यांवर। शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी व केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यासाठी फुलंब्री येथे गुरुवार रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर काढण्यात आला जनाक्रोश मोर्चा। भोकरदा येथे शासकीय भरडधान्य खरेदी केंद्राचं उद्घाटन बुधवार रोजी आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते संपन्न। नोटबंदीच्या निर्णयाला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने बुधवार रोजी ठिकठिकाणी करण्यात आला आनंद उत्सव। सिल्लोड येथेही तालुका भाजपाच्या वतीने करण्यात आला जल्लोष। ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा राग मनात धरून बुलडाणा जिल्ह्यातील एका युवकाचा खून। मृतदेह सिल्लोड तालुक्यातील मुर्डेश्वर परिसरातील दरीमध्ये आणून फेकला, परिसरामध्ये खळबळ। आणि सिल्लोड तालुक्यातील तळणी येथील सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये श्री संप्रदायाच्या वतीने आयोजित एक नाम जप सोहळा उत्साहात संपन्न। शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी आणि केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यासाठी फुलंब्री येथे गुरुवार रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता। शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी त्याचबरोबर राज्य आणि केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी जन आक्रोश मोर्चे काढण्यात येत आहेत। याच पार्श्वभूमीवर फुलंब्री येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवार रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता। येथील खुलताबाद रोडवरील टेलिफोन ऑफिस समोरून मोर्चाला सुरुवात झाली। या मोर्चामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार यांची उपस्थिती होती। भाजपा सरकारच्या विरोधामध्ये तसेच मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये या मोर्चामध्ये घोषणा देण्यात आल्या। सरकारच्या नावाने तिरडी या ठिकाणी काढण्यात आली होती। यावेळी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी मोर्चेकऱ्यांची तहसील परिसरामध्ये सभा झाली। या सभेमध्ये काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष संदीप बोरसे, माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हाध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केलेली ही मनोगते पाहूया। सरकार आहे, कुठल्याच्या ठिकाणी एक माणूस परिषद सध्या सुखी नाहीये। शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, नोकरदार असे सर्वच माणसं या ठिकाणी परेशान आहे। कुठल्या आपण पाहिलं तालुक्यात आपल्या त्यावेळेस आमदार साहेब कल्याण काळे साहेब आमदार होते, त्यावेळेस लाल्या रोग आला होता आपल्या सर्व तालुक्याला, लाल्या रोग माहित होता। सत्तार साहेबांनी आणि काळे साहेबांनी त्यावेळेस सुधान सभेमध्ये प्रश्न उपस्थित केला आणि सर्वांना लाल्या रोग झाला, खात्यावर दोन पैसे जमा झाले। काय आज आपण पाहतो तालुक्यामध्ये काहीच नाही। संजय गांधीची फाईल नाही, श्रावण बाळाच्या फाईल नाही, विहिरी नाही, घरकुल नाही, अशा एकही योजना या ठिकाणी चालू नाही। आपल्याला भरडून निघालो, नंतर जीएसटीने भरडून निघालो, नंतर शेतीमालाच्या भावाचा विचार जर आपण केला तर कुठल्याही शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही। तुम्ही बघा, आपल्याला नरेंद्र काय नाव त्यांचं, देवेंद्र साहेब म्हणले होते आम्ही 7,000 रुपये भाव देऊ। कापसाला भाव 3,000-3,500 वर कोणी कापूस खायना। भरड धान्य खरेदी करायला केंद्र सुरू करायला तयार नाही। मक्काला 1,800 रुपयाला कोणी खाईना। मक्काचा सरकारी भाव 1,550 रुपये। आम्हाला असं वाटलं होतं की कमीत कमी गुजरात सरकार सारखं सरकारी भावाने कापूस खरेदी करतील, 500 रुपये बोनस देतील, पण इथं काही निवडणुका नाही अजून 2 वर्ष, इथं काही बोनस मिळायची शक्यता नाही। राहता राहिला प्रश्न शेतकऱ्याची कर्जमाफी। सत्तार साहेबांनी एक संघर्ष यात्रा काढली, औरंगाबाद मध्ये उपोषण केलं, मोठं आंदोलन केलं आणि आमखास मैदानावर मोठी जाहीर सभा घेतली। त्या जन आंदोलनाच्या नंतर, त्या संघर्ष यात्रेच्या नंतर यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला कर्जमाफी जाहीर करावी लागेल। मग त्यांनी कर्जमाफी जाहीर करायची काट कधी ठरवली माहित आहे? त्यांच्याच पक्षाच्या पुंतांब्याच्या काही कार्यकर्त्याला शेतकऱ्याला उभं केलं, शेतकऱ्याचा संप केला आणि मग कर्जमाफी जाहीर केली। कर्जमाफी जाहीर केली, पहिल्यांदा केली अल्पभूधारकाला, मग केली बहुभूधारकाला, पहिल्यांदा केली 50,000 रुपयापर्यंत, मग केली 1,00,000, मग केली 1,50,000, मग केली बहुभूधारकापर्यंत। रोज नवे नवे जीआर निघत होते आणि अजूनही कळेना कोणाच्या पदरात पडली कोणाच्या नाही। टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीचा आहे। या उद्योगपतींना जे काही न्याय द्यायचा आहे, उद्योगपतींना जी सबसिडी द्यायची आहे, उद्योगपतींना जो काही मदत करायची आहे, तर हे सरकार आमच्या सभागृहामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री बोलले,
महाराष्ट्रामध्ये उद्योग टिकवायचा असेल तर त्यांना सबसिडी देणं आवश्यक आहे. हे मला असं काय कारण आहे तर मुख्यमंत्री बोले हाताला काम मिळतोय, बेरोजगाराला रोजगार मिळतो. मी म्हणलं मग आमचा शेतकरी जो कोरडू शेतकरी आहे तो 3 महिने काम देतो, तो सीजनली बागायतदार आहे तो 6 महिने काम देतो, आणि जो 12 महिने बागायतदार आहे तो 9 महिने काम देतो. मग याच्यापेक्षा मोठा उद्योग तुम्हाला कोणता पाहिजे का? सर्वात जास्त शेती उद्योगामध्ये जी मजुरी, ज्या मजुराच्या हाताला काम देणारा उद्योगपती कोणता असेल या देशामध्ये राज्यामध्ये, तर तो शेतकरी राजा आहे. त्याला सर्वात अगोदर आपण पैसे द्यायला पाहिजे. आपण बघितलं असेल 1,00,000 कोटी रुपयाचा पॅकेज या राज्यामध्ये उद्योगपतींना सबसिडी म्हणून देण्यात आला, उद्योगपतींचा वीज म्हणून त्यांना सबसिडी 1,850 कोटी रुपयाची देण्यात आली. आणि आज शेतकऱ्यांच्या वीज बिल पोटी कोणाला 5,000 रुपये, 3,000 रुपये, 10,000 रुपये अशा पद्धतीने जी टोल वसुलीचा काम हे सरकार करू लागलो, याला जागृत करण्यासाठी खरं म्हणजे आपण या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यावेळी देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन जगन्नाथ काळे, सुदाम मते, रज्जाक शेख, विठ्ठल लुटे, सदाशिव विटेकर, सुदाम मते, त्र्यंबक नागरे, सदाशिव विटेकर, नरेश बोरसे, इफ्तिखार सय्यद यांच्यासह तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदरील आक्रोश मोर्चा सुरू असताना पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांच्या मार्गदर्शनानुसार वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून योग्य प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वृत्तप्रतिनिधी नंदकुमार हापत, फुलंब्री. भोकरदन येथे शासकीय भरडधान्य खरेदी केंद्राचं उद्घाटन बुधवार रोजी आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते करण्यात आलं. भोकरदन येथील शासकीय धान्य गोदाम येथे दिनांक 8 नोव्हेंबर रोजी आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते शासकीय भरड धान्य खरेदी केंद्राचं उद्घाटन सकाळी 11 वाजता करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार दिलीप सोनवणे, गटविकास अधिकारी अरुण चोलवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव डी व्ही दडवी, तहसील कार्यालयातील अव्वल कारकुन संजय बारोटे, एस व्ही ढाले, खरेदी विक्री संघाचे सचिव एस एम अली, अनिल रोकडे, गोडाऊन कीपर श्री राऊत, संजय जोगदंडे, विजय कड, सरदार मिर्झा, मुकेश चिने, भाजपा शहराध्यक्ष सतीश रोकडे, भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक मोरे, दीपक जाधव, शेख मंजूर, विष्णू गाढे यांच्यासह तहसील कार्यालय, कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी तसेच भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शासनाच्या वतीने मका खरेदी केंद्रात 1425 रुपयाचा भाव जाहीर करण्यात येऊन ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करूनच मका खरेदी केंद्रावर आणण्याचं आवाहन यावेळी शेतकऱ्यांना करण्यात आलं. वृत्तप्रतिनिधी सुरेश बनकर, भोकरदन. नोटाबंदीच्या निर्णयाला 1 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने बुधवार रोजी सिल्लोड येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. गेल्या वर्षी 8 नोव्हेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला, ज्यामुळे देशातील भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणात आळा बसला. देशात करदात्यांची संख्या झपाट्याने वाढली. नोटाबंदीमुळे देशात फोफावलेल्या भ्रष्टाचाराला लगाम बसला असा भाजपाचा दावा आहे, आणि म्हणूनच भाजपाच्या वतीने सिल्लोड येथे फटाके फोडून 8 नोव्हेंबर रोजी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी पक्षाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर मुठे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया. 8 नोव्हेंबर हा भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये साजरा करीत आहे. आज 1 वर्ष झालं या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी नोटबंदी 500 आणि 1,000ची नोटबंदी आज रोजी केली होती, आणि ती नोटबंदी झाल्याच्या नंतर या देशामध्ये असणारा काळा पैसा बाहेर आला. ती नोटबंदी झाल्याच्या नंतर विकासाला मोठी गती मिळाली. त्या नोटबंदी नंतर या देशामध्ये या राज्यामध्ये ज्या ज्या लोकांजवळ काळं धन जे लपून त्यांनी ठेवलं होतं ते काळं धन त्यांना बाहेर काढावं लागलं, आणि ते राष्ट्रहितामध्ये या देशाच्या विकासामध्ये ते काळं धन गुंतलेलं आहे. म्हणून आजचा हा 8 नोव्हेंबर दिवस हा आपण भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा करीत आहोत. आणि विरोधक या नोटबंदीनंतर इतकं अभूतपूर्व यश
देशातल्या आणि राज्यातल्या सरकारनं मिळवलेलं आहे आणि अभूतपूर्व यश आणि या देशाचा विकास विरोधकांना पाहिला जात नाही म्हणून काही विरोधक याला काळा दिवस म्हणून साजरा करत आहे. या प्रसंगी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुरेश बनकर, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन इद्रिस मुलतानी, मकरंद कुर्डे, माजी सभापती अशोक गरुड, युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस कमलेश कटारिया, शहराध्यक्ष विनोद मंडलेचा, ॲडव्होकेट अशोक तायडे, राजेंद्र ठोंबरे, मच्छिंद्र पाखरे, दिलीप दानेकर, मधुकर राऊत, अनिल खरात, श्यामराव आळणे, विजय वानखेडे, मयूर कुलकर्णी, अजिनाथ थोरात, संतोष वाघ, पांडुरंग दुधे, अमोल कुलकर्णी, मंदार देशपांडे, शिवा वैद्य, सतीश बोरसे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वृत्त प्रतिनिधी अनिल साबळे, सिल्लोड. भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस आमदार संतोष दानवे हे एका कार्यक्रमानिमित्त सिल्लोड येथे आले असता त्यांनी भाजपा शहराध्यक्ष विनोद मंडलेचा यांचं संपर्क कार्यालय व भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीरंग साळवे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस आमदार संतोष दानवे हे एका कार्यक्रमानिमित्त सिल्लोड येथे आले असता त्यांनी शहराध्यक्ष विनोद मंडलेचा यांचं संपर्क कार्यालय त्याचबरोबर भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीरंग साळवे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. श्रीरंग साळवे यांच्या निवासस्थानी आमदार दानवे यांचा पुष्पहार व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हा सत्कार डॉक्टर दिनेश साळवे यांनी केला. तसेच शहर भाजपा कार्यालयामध्ये शहराध्यक्ष विनोद मंडलेचा, ॲडव्होकेट अशोक तायडे, वसीम बागवान, संतोष करंडे आदींसह इतरांनी पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या समवेत आलेले औरंगाबाद महानगरपालिकेचे उपमहापौर विजय औताडे यांचाही शहर भाजपा व श्रीरंग साळवे यांच्या निवासस्थानी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य सुरेश बनकर, पक्षाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर मोटे, सरचिटणीस कमलेश कटारिया, शहराध्यक्ष मधुकर राऊत, ॲडव्होकेट अशोक तायडे, विजय वानखेडे, दिलीप दानेकर, संतोष वाघ, अजिनाथ थोरात, पांडुरंग दुधे, अमोल कुलकर्णी, शिवा वैद्य, सतीश बोरसे, मच्छिंद्र पाखरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. वृत्त प्रतिनिधी अनिल साबळे, सिल्लोड. निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा राग मनात धरून बुलढाणा जिल्ह्यातील एका युवकाचा खून करून त्याचा मृतदेह सिल्लोड तालुक्यातील मुर्डेश्वर येथील दरीमध्ये फेकून दिल्याची घटना उघडकीला आली असून या परिसरात यामुळे खळबळ उडाली आहे. निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा राग धरून बुलढाणा जिल्ह्यातील एका युवकाचा खून करून तो सिल्लोड तालुक्यातील केळगाव मुर्डेश्वर पहाडीमध्ये आणून फेकल्याची घटना उघडकीला आली आहे. या प्रकरणी तिघा आरोपींना बुलढाणा पोलिसांनी अटक केली आहे. समाधान चोरमल, दयानंद माणिक शेवाळ, शरद दिलीप पवार अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी बुलढाणा येथील मोतळा तालुक्यातील बोरखेडीमध्ये आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौकशीमध्ये त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. आरोपी शरद पवार याची पत्नी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये उभी असताना प्रवीण सुभाष बेलम याने त्याच्या विरोधात प्रचार केला. निवडणुकीत पराभवाचा राग धरून तिन्ही आरोपींनी 30 ऑक्टोबरला प्रवीणला गोडीगुलाबीने सोबत घेऊन गेले व त्याचा निर्घुण खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह केळगाव मुर्डेश्वर पहाडीमध्ये फेकून दिला. प्रवीण बेपत्ता झाल्याची नोंद बोरखेडी पोलिसांनी केली होती. चौकशीमध्ये तिन्ही आरोपींना अटक केल्यानंतर त्यांचा खुनाचा उलगडा झाला. यानंतर बोरखेडी पोलिसांना सिल्लोड पोलिसांनी मदतीने घटनास्थळाची पाहणी केली. केळगाव मुर्डेश्वर हे औरंगाबादमधील प्रसिद्ध धार्मिक व निसर्गरम्य स्थळ आहे. या पर्यटन स्थळाला संपूर्ण देशभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र गेल्या 5-6 महिन्याच्या अंतरामध्ये या ठिकाणी 4 प्रेत आढळून आली आहेत. त्यामुळं येथील नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वृत्त प्रतिनिधी राजू बनकर, आमठाणा. सिल्लोड तालुक्यातील तळणी येथील सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये श्री संप्रदायाच्या वतीने आयोजित एक नाम जप सोहळा उत्साहात संपन्न झाला. स्वामी नरेंद्र महाराज भक्त मंडळ तालुका सेवा समिती सिल्लोड पश्चिम विभाग यांच्या वतीनं अंबई, जांभई, रेलगाव, वडोदचाथा, मसला, पळसी, अंधारी, देऊळगाव बाजार या ठिकाणी एक नाम जप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तळणी येथील श्री सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये अखंडित 3 तास गणिगण गणात बोते या संगीतमय जपामध्ये भाविक पावल्या टाकून मंत्रमुग्ध झाले होते. आरतीने या कार्यक्रमाची सांगता झाली. या सोहळ्यामध्ये माजी सभापती अशोक गरुड, सरपंच राजेंद्र ठोंबरे, चेअरमन प्रभाकर वाघ, युवराज ठोंबरे, दौलत ठोंबरे यांनी सहभाग नोंदवला. यावेळी माजी तालुका अध्यक्ष गणेश शेळके, संजय भगुरे, तालुका अध्यक्ष बाळू साळुंके, सुलोचनाबाई कदम, केशवराव कानफाटे, अण्णा गवळी, दत्ता भवर, जनार्दन काकडे, कैलास मोरे, पंडित लुळेकर, श्रीरंग साळवे, अशोक सोनवणे यांच्यासह सिल्लोड पश्चिम सेवा केंद्रातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वृत्त प्रतिनिधी वृत्तदर्शन सिल्लोड. सिल्लोड तालुक्यातील वरुड येथे सुरू असलेल्या संत बलदेवदास महाराज पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सोहळ्यामध्ये भागवत कथा ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. पाहूया या भागवत कथेचा काही भाग. कृष्ण का आम्हाला टाकून दिलं, जयति तेदिकम जन्मना व्रज, व्रज म्हणजे वृंदावन, या वृंदावनाला शोभा तुझ्यामुळे. आणि अरे कृष्णा का टाकून गेला रे आम्हाला या वनामध्ये, अरे जर मारायचंच होतं तर त्यावेळेला कान्हे मरू दिलं रे कृष्णा भगवंता, अरे का टाकून गेला त्यावेळेला आम्ही मेलो असतो कोणत्या वेळेला. ऐका खालचा श्लोक. विष जलाप्यया व्याल राक्षसा वर्ष मारुता वीरामध्ये मारायचंच होत, तो नाही का तो आजगर तोंड फाडून बसलेला होता. एक एक गोपाळ मुखात जात होते, आम्ही त्या ठिकाणी मुखामध्ये गेलो असतो आणि मेलो असतो एक एक. मग का रे कृष्णा का वाचवलं रे तिथं, का रक्षण केलं. आणि कृष्णा अरे असं जर वीरामध्ये तुला मारायचंच होतं ना तर इंद्र पाऊस पडत होता, दो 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 पाऊस पडत होता, अरे त्या पाण्यामध्ये आम्ही बुडून बुडून मेलो असतो रे कृष्णा. मग सांग रे कृष्णा त्यावेळेला का रक्षण केलं आमचं, असं विरामध्ये मारायचंच होतं तुला तर, असं रात्रीच्या वेळेला टाकूनच द्यायचं होतं तर त्यावेळेला का रक्षण केलं कृष्णा तू. एवढंच नाही रे, ज्या वेळेला नाही का तो विषारी सर्प कालिया डोहामध्ये, अरे त्या डोहातलं पाणी आम्ही पिलो असतो आणि एक एक करून त्या ठिकाणी मेलो असतो, त्यावेळेला का मारलं त्या कालियाला, का रिकामं केला तो डोह तू, असं रक्षण करत राहिला. अरे एवढंच नाही वनाला आग लागली होती एक वेळेला, अरे त्या अग्नीमध्ये होरपळून होरपळून मेलो असतो रे आम्ही, मग त्यावेळेला तो अग्नी पिलेला आहे आणि आमचं रक्षण केलेलं आहे आणि आज का टाकून गेला. शेवटी पुन्हा एकदा ऐकणार आजच्या ठळक घडामोडींवर. शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी व केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यासाठी फुलंब्री येथे गुरुवार रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर काढण्यात आला जनाक्रोश मोर्चा. भोकरदन येथे शासकीय भरडधान्य खरेदी केंद्राचं उद्घाटन बुधवार रोजी आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते संपन्न. नोटबंदीच्या निर्णयाला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने बुधवार रोजी ठिकठिकाणी करण्यात आला आनंदोत्सव. सिल्लोड येथेही तालुका भाजपाच्या वतीने करण्यात आला जल्लोष. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा राग मनात धरून बुलडाणा जिल्ह्यातील एका युवकाचा खून, मृतदेह सिल्लोड तालुक्यातील मुर्डेश्वर परिसरातील दरीमध्ये आणून फेकला, परिसरामध्ये खळबळ. आणि सिल्लोड तालुक्यातील तळणी येथील सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये श्री संप्रदायाच्या वतीने आयोजित एक नाम जप सोहळा उत्साहात संपन्न. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.